केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी कालच जे आहे या ठिकाणी देशाचा अर्थसंकल्प जे आहे सादर केलेला आहे. आणि आज अर्थसंकल्प जे आहे सादर करताना मी या ठिकाणी जे तर असं आजच्या वर्तमानपत्रामध्ये सर्व जे तर त्या ठिकाणी जे तर आम्ही मी संकल्प जे तर वर्तमानपत्रामध्ये वाचल्यानंतर या ठिकाणी अनेक जे तर विकासात्मक योजना जे तर या ठिकाणी दाखवण्यात आलेल्या आहे. अनेक जे तर शेतकऱ्यांसाठी जे तर उद्योगांना जे तर या ठिकाणी चालना देण्यासाठी तसेच बेरोजगारांना काम देण्यासाठी अनेक जे तर योजना जे तर सीतारामन यांनी जे तर या ठिकाणी यामध्ये जे तर सांगितलं आहे. आणि 2 तास 40 मिनटं त्यांनी जे तर त्या ठिकाणी अर्थसंकल्प वाचला, परंतु शेवटी शेवटी जे तर त्यांना जे तर अस्वस्थ वाटल्यामुळे त्यांनी जे तर शेवटचे 2 पान जे तर या ठिकाणी जे तर वाचणं सोडून दिलं. आणि त्या ठिकाणी जे तर या अर्थमंत्र्यांनी मंत्र्यांनी अध्यक्षाला विनंती केली का आता पुढचे दोन पत्र जे आहे दोन कागद जे तर मी वाचल्यासारखं समजावं आणि त्या थकलेल्या अस्वस्थ असल्यामुळे त्यांनी जे तर अर्थसंकल्प वाचून जे तर ते ठिकाणी तसं बघितलं तर या ठिकाणी अर्थसंकल्प हा माझ्या मते जे तर एक चांगलाही आहे आणि एक प्रकारचं जे तर चांगलंसुद्धा आहे. आणि त्यानंतर जे तर अर्थसंकल्प चांगलासुद्धा आहे आणि अनेक जे तर योजना त्यामध्ये जे तर घोषित केलेल्या आहे, परंतु सरकारजवळ या ठिकाणी जे तर पैसा एवढा पैसा आहे का? कारण का जे तर दुसऱ्या ठिकाणी मी असं ज्यात माझ्या वाचण्यात आलं का जे जे सरकारचे जे अनेक जे तर हे होते त्याच्यामध्ये जे तर एअरलाईन्स आहेत आणि अनेक जे तर उद्योगधंदे जे तर सरकारचे ज्या बजेटमध्ये सरकारचे ज्यामध्ये वाटा होता शेअर्स होतं तर जे तर सरकारनं जे तर खाजगी कंपन्यांना विकण्याचं जे तर या ठिकाणी जे तर चालू केलेलं आहे. दुसरं असं की एल आय सीकडून जे तर सरकारला अनेक जे तर या ठिकाणी त्यांच्याकडून पैसा किंवा त्यांचे तर तो भार जो सत्याच्यामध्ये भाग टाकलेला आहे भाग भांडवल टाकलेलं आहे ते सुद्धा जे तर सरकार काढण्याचा प्रयत्न करत आहे. ही जी आता दुर्दैवी घटना आहे तर सरकार एक प्रकारचं ज्या ठिकाणी जे तर आरक्षणामध्ये ज्यांना नोकऱ्या मिळायला पाहिजे जे खाजगी ते प्रकल्प सगळे जे तर सरकार खाजगी करते आणि एक प्रकारले जे या ठिकाणी आरक्षणामध्ये जे OBC SC आणि ST यांना ज्या जागा मिळतात आणि ज्यांना जो रोजगार मिळतो आणि यांना ज्या नोकऱ्या मिळतात ते नोकऱ्या घालण्याचं कामसुद्धा जे तर या ठिकाणी सरकारकडून होतं आहे अशी मला जे तर माझ्या मनातसुद्धा जे तर एक प्रकारची शंका वाटते आणि एवढंच माझं या ठिकाणी मत आहे.